नमस्कार मित्रांनो, मी अक्षय विजयागरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये। सर्वप्रथम सर्वांचे मनपूर्वक आभार, कारण आज आपल्या चॅनलला 3000 सबस्क्राइब फॅमिली पूर्ण होत आहेत। गेल्या काही महिन्यातच आपण दिलेले हे प्रेम पाहून मी खूप आनंदी आहे। म्हणूनच आज व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर येण्याचा हा छोटासा प्रयत्न करत आहे। मी तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी, पोस्ट पालू, कोलेवाडी गावचा सुपुत्र अक्षय विजयागरे ही माझी ओळख। आई वडिलांचं प्रेम, माझ्या कुटुंबातील काका शिवसेना शाखा प्रमुख श्री रवींद्र भाऊ आगरे, तसेच माझे काका तुरेवाले शाहीर श्री संतोष भाऊ आगरे यांच्या प्रेरणेने व आपल्या सर्वांच्याच आशीर्वादाने आज यूट्यूबच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत कोकणची लोककला, नमन असेल, शक्तितुरा असेल किंवा भजन असेल व इतर आपल्या सणांचे संस्कृतीचे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा लहानसा प्रयत्न करत आहे। माझ्या गावातील व माझ्या वाडीतील असलेल्या सर्वच ग्रामस्थांनी दिलेला हा सपोर्ट पाहून मी खूप आनंदी आहे। तसेच माझे मित्रपरिवार, माझ्या गावाकडले असलेले भावबंधू, माझ्या बहिणी, त्या सर्वांनी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सहकार्य केलं। कारण मी मुंबईत असल्या कारणाने व्हिडिओज मला शूट करणं काही शक्य नव्हतं, पण त्या सर्वांच्या सहकार्याने मला व्हिडिओज गावाकडून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य या माझ्या सहयोगाने केले। म्हणून मी त्यांना कोकणी स्वरची टीम म्हणून संबोधित करतो। आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याचा उल्लेख कोकणी स्वर संघ अशा नावाने केला आहे, कारण त्यांच्यामुळेच आपण इथपर्यंत पोचलो। गावाकडची आवड लहानपणापासूनच आहेच। मला असलेलं गावाकडचं प्रेम व मला थोडीफार व्हिडिओग्राफी किंवा एडिटिंग्समध्ये असलेलं थोडंसं कौशल्य पाहून मी थोडेफार व्हिडिओज माझ्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करत आहे। आशा आहे की आपल्या सर्वांना आवडत असेल। आपल्या सर्वांना भेटून आज खूप आनंद झाला। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण। धन्यवाद।